നമസ്കാരം. ഡൽഹി അക്ഷര ശ്ലോക സദസ്സിന്റെ 40-ാമത്തെ ഓൺലൈൻ അക്ഷര ശ്ലോക സദസ് കഴിഞ്ഞ ഞായറാഴ്ച ജനുവരി 17, 2021 വൈകുന്നേരം 4:30 നടന്നു. നാരായണീയത്തെ ആസ്പദമാക്കിയാണ് ഇത്തവണത്തെ അക്ഷര ശ്ലോക സദസ്. 35-ാമത്തെ ഞങ്ങളുടെ ഓൺലൈൻ സദസ്സും നാരായണീയത്തെ അടിസ്ഥാനമാക്കിയായിരുന്നു നടത്തിയത്. അതിൻ്റെ ലിങ്ക് വീഡിയോൻ്റെ അവസാനം കൊടുത്തിട്ടുണ്ട്. അതിലെ ശ്ലോകങ്ങൾ ആവർത്തിക്കാതെയാണ് ഇത്തവണ ശ്ലോകങ്ങൾ ആലപിച്ചിട്ടുള്ളത്. എല്ലാവർക്കും വീഡിയോയിലേക്ക് സ്വാഗതം. സദസ്സിൽ പങ്കെടുക്കുന്നവർ ശ്രീ ശേഖര വാര്യർ ഡൽഹി, ശ്രീമതി രാജീവ് വാര്യർ ഡൽഹി, ഡോക്ടർ ജോയ് വാഴയിൽ ഡൽഹി, ശ്രീമതി സാന്ദ്ര എസ് വാര്യർ ഡൽഹി, ശ്രീമതി വിദ്യാസനൽ ഡൽഹി, ശ്രീമതി ഗിരിജ ടീച്ചർ കൊല്ലങ്കോട്, ശ്രീ പി കെ ജയന്തൻ ഡൽഹി, ശ്രീമതി ജാനകി ഡൽഹി, ശ്രീമതി വിജയ നായർ ഡൽഹി, ശ്രീ ജിതേന്ദ്രകുമാർ ഡൽഹി, ശ്രീമതി അംബിക നായർ ഡൽഹി, ശ്രീമതി അപർണ വിജയൻ ഡൽഹി, ശ്രീമതി സരസമ്മ ഡൽഹി, ശ്രീ ഉണ്ണികൃഷ്ണൻ ഡൽഹി, ശ്രീമതി രമ കെ വി ശ്രീകൃഷ്ണപുരം, കുമാരി ആർദ്ര വാര്യർ ശ്രീകൃഷ്ണപുരം, കുമാരി ശിവപ്രിയ കൊല്ലങ്കോട്, കുമാരി ഗായത്രി കൊല്ലങ്കോട്. ശ്രീകൃഷ്ണ ത്വൽപദോപാസനമഭയതമം ബദ്ധമിഥ്യാർത്ഥദൃഷ്ടർമർത്യസ്യർത്ഥസ്യ മന്യേ വ്യവസരതി ഭയം യേന സർവാത്മനൈവ യത്താവത് ത്വൽപ്രണീതാനിഹ ഭജനവിധീനാസ്തിദോ മോഹമാർഗേ ൂർണാതിഘൂർണ സപ്താർണോരാശിമഗ്നേ ജഗതി സതുജലേ സംഭ്രമൻ വർഷകോടി ദീനപ്രക്ഷിഷ്ടദൂരേ വടദളശയനം കഞ്ചിദാശ്ചര്യബാലം ത്വാമേവ ശ്യാമളാംഗം വദനസരസിജന്യസ്തപാദാംഗുലീകം ദിനേഷു ച സുഹൃജ്ജനൈ സഹ വനേഷു ലീലാപരം മനോഭവമനോഹരം രസിതവേണുനാദാമൃതം ഭവന്തമരീദൃശാമൃതപാരണാദായിനം വിചിന്ത്യ കിമു നാലപൻ വിരഹതാപിതാ ഗോപിക ഭുവനത്രയഭാരഭൃതോഭവതോ ഗുരുഭാരവികമ്പി വിജൃംഭിജലാ പരിമജ്ജയതി സ്മ ധനുശ്ശതകം തടിനീഛടിതി സ്ഫുടഘോഷവതീ പ്രാഗേവാചാര്യപുത്രാഹൃതി നിശമനയാ സ്വീയഷട്സൂനുവീക്ഷാം കാം ക്ഷന്ത്യാമാതുരുക്ത്യാ സുതല ഭുവി ബലിം പ്രാപ്യതേനാർപ്പിതാം സ്ത്വം ധാതുശാപാത് ഹിരണ്യാന്വിതകശിപു ഭവാൻ ശൗരിജാൻ കംസഭഗ്നാനാനീയൈനാൻ പ്രദർശ്യ സ്വപദമനയഥാ പൂർവപുത്ര ധർമ്മൗഘം ധർമ്മസൂനോരപി ദദഖിലം ഛന്ദമൃത്യുച്ച ഭീഷ്മ ത്വാം പശ്യൻ ഭക്തിഭൂമ്നൈവ കി സപദി യയൗ നിഷ്കള ബ്രഹ്മഭൂയം സംയാജാധാശ്വമേധൈ ത്രിപിരതി മഹിതൈ ധർമ്മജം പൂർണകാമം സംപ്രാപ്തോ ദ്വാരകം ത്വം പവനപുരപദേ പാഹി മാം സർവരോഗാത്. സ്നേഹദ്വാധത്തപുത്ര പ്രണയമൃതകബോധായിതോ മാസ്മഭൂവം പ്രാപ്തം പ്രശ്നം സഹേയക്ഷുധമവിഷയുവത് സിന്ധുവത്സ്യമഗാധ മാപ്തം ജോഷിദാദൗ ശിഖിനിശലഭവത് ഭൃംഗവത്സാരഭാഗീ ഭൂയാസം കിന്തു തദ്വത്ഥനചയനവശാന്മാഘമീശ പ്രണേശം. മമ ഖലു ബലിഗേഹേ യാജനം ജാതമാസ്താം ഇഹ പുനരബലാനാം അഗ്രദോ നൈവ കുർവേ ഇതി വിഹിതമതി കിം ദേവ
संत्यज्ययाज्ञां दधिकृतमहरस्त्वं चारुणाच्चोरणेन इति त्वयिरसा कुलं रमितवल्लभे वल्लवा कदापि पुरमम्बिका कमितुरम्बिका कानने समेत्य भवता समं निशि निषेव्य दिव्योत्सवं सुखं सुषुभुरग्रसीत् व्रजवमुग्रनागस्तदा सत्राजिदस्त्वमदलुब्धवदर्कलब्धं दिव्यं समन्दगमणिं भगवन्नयाजी तत्कारणं बहुविधं मम भाति नूनं तत्स्यात्मजां त्वयिरदां चलतो विवोढुम् तव विभो परा कोमलं भुजं निजगिलान्तरे पर्यवेष्टयत् गिलसमुद्गतम् प्राणमारुतं प्रतिनिरुन्धति वातिहर्षुला गीर्वाणैरर्थ्यमानो दशमुखनिधनं कोसलेश्वस्य शृङ्गे पुत्रीयामिष्टिमिष्ट्वा ददुषि दशरथश्मा हृदे पायसाग्र्यम् तत्भुक्त्या तत्पुरन्ध्रीष्वपि तिसृषु समं जातगर्भासु जातो रामस्त्वं लक्ष्मणेन स्वयमथ भरतेनापि शत्रुघ्ननाम्ना तत्रासीनं भुजङ्गादिपशयनदले दिव्यभूषायुधाद्ये आवीदं बीदचलं प्रतिनवजलदश्यामलं श्रीमदङ्गं मूर्तीनामीशिदारं परमिह तिष्णा मेघमर्थं श्रुतीनां त्वामेव त्वं परात्मन् प्रियसहसहितो नेमिदक्षेमरूपम् मृदु मृदु विहसन्तौ उन्मिषन्दन्दवन्तौ वदनपतितकेशौ दृश्यपादाब्जदेशौ भुजगलितकरान्द व्यालगत्कङ्कणाङ्गौ मदिमहरतमुच्चै पश्यतां विश्वनृणाम् भूमन्मानसबुद्ध्यहङ्कृतिमिळच्चित्ताख्यवृत्त्यन्निदं तच्चान्दःकरणं विभो तव बलात् सत्त्वांश एवासृजत् जातस्तैजसदो दशेन्द्रियगणस्तत्तामसांशात् पुनस्तन्मात्रं नभसो मरुत्पुरपदे शब्दो जनित्वत्बलात् जगत्त्रयेशे त्वयि गोकुलेशे तथाभिषिक्ते सति गोपवाडः नाकेऽपि वैगुण्डपदेभ्य लभ्यां श्रियं प्रभेदे भवदः प्रभावात् नष्टाष्टास्य पुत्रा पुनरपि तव तूपेक्षया कष्टवाद स्पष्टो जादो जनानामथ तदवसरे द्वारकामारपार्थ मैत्र्या तत् त्रोषितोऽसौ नवमसुतमृतौ विप्रवर्यप्ररोदं श्रुत्वा चक्रे प्रतिज्ञाम् अनुपहृतसुत सन्निवेक्ष्ये कृशानुम् मार्कण्डेयश्चिरायु स खलु पुनरपि त्वल्पर पुष्पभद्रातीरे निन्ये तपस्यन् अतुलसुखरति षट्तु मन्वन्दराणि देवेन्द्र सप्तमस्तं सुरयुवतिमरुन्मन्मधैर्मोहयिष्यन् योगोष्म प्लुष्यमाणैर्न तु पुनरशकत् त्वज्जनं निर्जयेत्क
ദൈത്യേദിക്ഷു വിസൃഷ്ടചക്ഷുഷി മഹാസംരംഭിണി സ്തംഭത സംഭൂതം ന മൃഗാത്മകം ന മനുജാകാരം വപുസ്തേ വിഭോ കിം കിം ഭീഷണമേതത് അത്ഭുതമിതി വിഭ്രാന്തചിത്തേ സുരേ വിസ്ഫൂർജ ധവളോഗ്രരോമ വികസത് വസ്മാ സമാദൃംബത കുഹരതല നിവിഷ്ടം ത്വാം ഗരിഷ്ഠം ഗിരീന്ദ്ര ശിഖികുലനവകേകാ കാഗുഭി സ്തോത്രകാരീ സ്ഫുടകുട ജഗദംബ സ്തോമ പുഷ്പാഞ്ജലിം ച പ്രവിദദ ധനുബേജീ ദേവ ഗോവർദ്ധനോസൗ സംപ്രാപ്തോ മധുരാം ദിനാർദ്ധവിഗമേ തത്രാന്തരസ്മിൻ വസന്നാരാമേ വിഹിതാശന സഖിജനൈർ യാതഃപുരീമീക്ഷിതും പ്രാപോ രാജപഥം ചിരശ്രുതിധൃതവ്യാലോക കൗതൂഹലസ്ത്രീപുംസോദ്യതഗണ്യപുണ്യനികളൈര രാഗൃഷ്യമാണോ നു കിം പ്രചക്രുഷി യുധിഷ്ഠിരേ തദനുരാജസൂയാധ്വരം പ്രസന്നഹൃദകീ ഭവത് സകലരാജകവ്യാകുലം ത്വമപ്യൈ ജഗത്പതേ ദ്വിജപദാവനേ ജാതികം ചകർത്ഥ കിമു കഥ്യതേ നൃപവരസ്യ ഭാഗ്യോന്നതി താവത് പ്രജാപതിമുഖൈരുപനീയ മൗഞ്ജീദണ്ഡാജിനാക്ഷവലയാദിഭിരർജ്യമാന ദേദീപ്യമാനവപുരീശ കൃതാഗ്നികാര്യസ്ത്വം പ്രാസ്ഥിതാ ബലിഗൃഹം പ്രകൃതാശ്വമേധം ദുർവാരം ദ്വാദശാരം ത്രിശത പരിമിള ഷഷ്ടിപർവാഭിവീതം സംഭ്രാമ്യ ക്രൂരവേഗൻ ക്ഷണമനുജഗദാച്ഛിദ്യസന്ധാവമാനം ചക്രം തീകാലരൂപം വ്യഥയതുനതു മാം ത്വത്പദൈകാവലംബം വിഷ്ണോ കാരുണ്യസിന്ധോ പവനപുരപദേ പാകി സർവാമയൗഗാത് ചന്ദ്രഗ്രഹേ കിമുദ ചന്ദ്രഭഗഗ്രഹേനു രാധാഗ്രഹേനു ഭവനേ കിമു മൈത്രവിന്ദേ ധൂർത്തോ വിളംബത ഇതി പ്രമദാഭിരുച്ചൈരാശങ്കിതോ നിശി മരുത്പുരനാഥ പായ ധ്രുവം കപടശാലിനോ മധുഹരസ്യ മായാ ഭവേത് അസാവിധി കിശോരികാം ഭഗിനി കാകരാലിംഗിതാം ദ്വിപോ നളിനി കാന്തരാദിവ മൃണാളികാമാക്ഷിപൻ നയം ത്വദനുജാമജാമു ബലപട്ടകേ പിഷ്ടവാൻ ദേവർഷീണാം പിതൃണാം അഭിന പുനരണി കിങ്കരോ വാസഭൂമൻ യോസൗ സർവാത്മനാ ത്വം ശരണമുപഗത സർവകൃത്യാനി ഹിത്വാ തസ്യോത്പന്നം വികർമാപ്യഖിലമപനുദസ്യേവ ചിത്തസ്ഥിതസ്ത്വം തന്മേ പാപോദ്ധതാപൻ പവനപുരപതേരുന്ധി ഭക്തിം പ്രണീയ ത്രൈലോക്യം ഭാവയന്തം ത്രിഗുണമയമിതം ത്രക്ഷരസൈകവാച്യം ത്രീശാനാമൈക്യരൂപം ത്രിഭിരപി നിഗമൈഗീയമാനസ്വരൂപം തിസ്രോവസ്ഥാവിദന്തം ത്രിയുഗജനിജുഷം ത്രിക്രമാക്രന്തവിശ്വം ത്രൈകാല്യേ ഭേദഹീനം ത്രിഭിരഹമനിശം യോഗഭേദേർഭജേത്വാം ത്വയ്യേവ ത്വത്കൃതം ത്വം ക്ഷപയസി ജഗതിത്യൂർണനാഭാത് പ്രതീയാം ത്വച്ചിന്താ ത്വത്സ്വരൂപം
കുരുത ഇതി ദൃഢം ശിക്ഷയേ പേശകാരാത് വിഭസ്മാൽമാ ച ദേഹോ ഭവതി ഗുരുവരോ യോ വിവേകം വിരക്തിം ധത്തേ സഞ്ചിന്ത്യമാനോ മമ തു ബഹുരുചാ പീഡിതോയം വിശേഷാത് വാൽമീകിസ്തുത്സുതോദ്ഗാപിത മധുരകൃതിരാജ്ഞയാ യജ്ഞവാടേ സീതാം ത്വയ്യാപ്തുഗാമേ ക്ഷിതിമവിശദസൗ ത്വം ച കാലാർത്ഥിരോ ഭൂ ഹേതോ സൗമിത്രി ഖാദി സ്വയമഥ സരയൂമത്ന നിശേഷ ഭൃത്യൈ സാഗം നാഗം പ്രയാതോ നിജപദമഗമോ ദേവ വൈകുണ്ഠമാദ്യം ഹീ ഹീ മേ ദേഹമോഹം തജ പവനപുരാദീശയൽ പ്രേമഹേതോർഗേഹേ വിത്തേ കളത്രാദിഷു ച വിവശിതാ ത്വൽപദം വിസ്മരന്തി സോയം വഗ്നേഷു നോ വാ പരമിഹ വരദ സാമൃതം ചാക്ഷികർണ ത്വജിഹ്വാദ്യ വികർഷ്യന്തവശമദയിത കോപിന ത്വൽപദാബ്ജേ സോയം മർത്യാവതാരസ്തവ ഖലു നിയതം മർത്യശിക്ഷാർത്ഥമേവം വിശ്ലേഷാർത്ഥീർനിരാഗസ്ത്യ ജനമഭി ഭവേത് കാമധർമാതിസക്ത്യ നോ ചേത് സ്വാത്മാനുഭൂതേ കുനു തവ മനസോ വിക്രിയാ ചക്രപാണേ സ്വത്വം സത്വൈകമൂർത്തേ പവനപുരപതേ വ്യാധുനു വ്യാധിതാപാന് നിവാര്യ നിജപക്ഷഗാന ഗാനഭിമുഖസ്യ വിദ്വേക്ഷിണസ്ത്വമേവ ജഹൃഷേ ശിരോധനുജധാരിണാസ്വാരിണാ ജനുസ്ത്രിതയ ലബ്ധയാ സദത ചിന്തയാ ശുദ്ധതി സ്ത്വയാ സ പരമേകദാ മദ്യത യോഗിനാം ദുർലഭാം ജിഷ്ണോസ്ത്വം കൃഷ്ണസൂത ഖലു സമരമുഖേ ബന്ധുഖാദേ ദയാലും ഖിന്യം തം വീക്ഷ്യ വീരം കിമിതമയി സഖേ നിത്യ ഏകോയമാത്മാ കോ വധ്യ കോത്ര ഹന്താ തദിഹ വദഭിയം പ്രോധ്യ മയ്യർപ്പിതാത്മാ ധർമ്മ്യം യുദ്ധം ചരേതി പ്രകൃതി മനയഥാ ദർശയൻ വിശ്വരൂപം കദാചിത് ഗോപാലാൻ വിഹിതമഘസംഭാര വിഭവാൻ നിരീക്ഷ്യത്വം ശൗരേ മഘവമദമുധ്വംസിതുമനാ വിജാനന്നപ്യേതാൻ വിനയമൃദു നന്ദാദിപശുഭാ ന പൃച്ഛ കോവായം ജനക ഭവതാമുദ്യമയിതി വിലസദുലപേ കാന്താരന്ദേ സമീരണ ശീതലേ വിപുലയമുനാ തീരേ ഗോവർദ്ധനാചലമൂർധസു ലളിതമുരളീനാദ സഞ്ചാരയൻ ഖലു വത്സകം ക്വചന ദിവസേ ദൈത്യം വത്സാകൃതിം ത്വമുദൈക്ഷധാ ലഭസ്വഭുവനത്രയീരജനദക്ഷതാമക്ഷതാം ഗൃഹാണമതനുഗ്രഹം കുരു തപശ്ച ഭൂയോ വിധേ ഭവത്വഖിലസാധനീമൈജ ഭക്തിരത്യുൽക്കടേത്യുദീജഗിരമാധത മുദിതചേതസം വേധസം ഭക്തോത്തം സേധ ഭീഷ്മേ തവ ധരണി ഭരക്ഷേപ കൃത്യൈക ശക്തേ നിത്യം നിത്യം വിഭിന്ദത്യവനി ഹൃദയുദം പ്രാപ്തസാദി ച പാർത്ഥേ നിശസ്ത്രത്വപ്രതിജ്ഞാം വിജഹദരിവരം ധാരയൻ ക്രോധശാലീവാധാവൻ പ്രാഞ്ജലിം തം നദ ശിരസമധോ വീക്ഷ്യ മോദാദപാഗ
नोत्तिर्यञ्जं न मर्त्यं न च सुरमसुरं न स्त्रियं नोपुमांसं न द्रव्यं कर्मजातिं गुणमपि सदसद्वापि ते रूपमाहुं शिष्टं यस्यान्निषेधे सति निगमशतैर्लक्षणावृत्तितस्तत्कृच्छ्रेणावेद्यमानं परमसुखमयं भाति तस्मै नमस्ते श्वेतच्छायं कृते त्वां मुनिवरवपुषं प्रीणयन्ते तपोभिस्त्रेतायां स्कृत्स्रुवाद्यङ्गितमरुणतनुं यज्ञरूपं यजन्ते सेवन्ते तन्त्रमार्गैर्विलसदरिगदं द्वापरे श्यामलाङ्गम् नीलं संकीर्तनाद्यैरिह कलिसमये मानुषास्त्वां भजन्ते नुतकुचभरमङ्गे धारयन्ति भवन्तं तरळमदीयशोदा स्तन्यदाधन्यधन्या कपडपशुपमध्ये मुग्धहासाङ्गुरं ते दशनमुकुलहृद्यं वीक्ष्य वक्त्रं जहर्ष कुब्जामब्जविलोचनं पथि पुनर्दृष्ट्वङ्गरागेतया दत्ते साधु किलङ्गरागमददा तस्य महान्तं हृदि चित्तस्थामृजुनामथ प्रदयिदं गात्रे विदस्य स्फुटं गृह्णन्मञ्जुकरेण तामुदनय तावज्जगत्सुन्दरीम् चाणूरो मल्लवीरस्तदनु नृपगिरामुष्टिगो मुष्टिशाली त्वां रामं चाभिभेदे झड झटिति मिथो मुष्टिपातादिरुक्षम् उत्पादापादनाकर्षण विविधरणन्यसदं तत्र चित्रम् मृत्योः प्रागेव मल्लप्रभुरगदमयं भूरिशो बन्धमोक्षान् उद्धाम भ्रमण जवोन्नमद्गिरीन्द्र न्यस्तैकस्थिरतरहस्तपङ्कजं त्वाम् अभ्रान्ते विधि गिरिशादय प्रमोदाद् उद्भ्रान्ता नुनुवुरुपात्तपुष्पवर्षा ज्ञात्वा ते महत्त्वं यदिह निगदितं विश्वनाथक्षमेधा स्तोत्रं चैतत्सहस्रोत्तरमधिकतरं त्वत्प्रसादाय भूयात् द्वेधा नारायणीयं श्रुतिषु च जनुषा स्तुत्यता वर्णनेन स्पीतं लीलावतारै इदमिह कुरुताम् आयुरारोग्यसौख्यम् दुःखान्यालोक्य जन्तुश्वलमुदित विवेगोऽहम् आचार्यवर्या लब्ध्वा तुद्रूपतत्त्वम् गुणचरितकदाद्युद्भवद्भक्तिभूमा मायामेनान्तरित्वा परमसुखमये त्वत्पदे मोदिता हे तस्यायां पूर्वरङ्ग पवनपुरपते नाशयाशेषरोगान् मन्मथोन्मथितमानसक्रमात् त्वद्विलोकनरतास्तदस्तद गोपिकास्तव न सेहिरे हरे काननोपगतिमप्यहर्मुखे गौर्या सार्थं तदग्रे पुरभिदगदस्त्वत्प्रिय प्रेक्षणार्थे सिद्धानि वास्य दत्त्वा स्वयमयमजरामृत्यु
मृत्युदादीन्गतोऽभूत् एवं त्वत्सेवयैव स्मररिपुरपि संम्रियते येन तस्मान् मूर्तित्रय्यात्मगस्त्वं ननु सकलनियन्तेति सुव्यक्तमासीत् एवं नानाविहारैर्जगदभिरमयन् विष्णुवंशं प्रपुष्णनीजानो यज्ञभेदैरतुलविहृदिवे प्रीणयन्नेण नेत्रा पूवारेक्षेपदं बाल्पदकमलजुषां मोक्षणायावतीर्ण पूर्णं ब्रह्मैव साक्षाद्य दुषु मनुजदारुक्षिदस्त्वं वलास्ये भवत्कुशलकाम्यया स खलु नन्दगोपस्तदा प्रमोदभरसङ्कुलो द्युजकुलाय किं न ददात् तथैव पशुपालका किमु न मङ्गलं ते निरे जगत्त्रिदयमङ्गल त्वमिह पाहि मामयात् ततो भवदुपासगो जडिति मृत्युपाशादिव प्रमुच्यतरसैव सा समधिरूढरूपान्धरा अधस्थलमजगन्मुषी विगसदष्टबाहु स्फुरन् अहायुधमहो गदा किल विहाय सादिद्युदे आविष्टो नगरीं महोत्सववतीं कोदण्डशालां व्रजन् माधुर्येण नु तेजसानुपुरुषैर्दूरेण दत्तान्तर स्रग्भिर्भूषितमर्चितं वरधनुर्मामेदि वादात्पुर प्रागृह्णा समरोपय किल समाक्राक्षीरभाङ्क्षीरपि सोऽयं कृष्णावतारो जयति तव विभो यत्र सौहार्दभीतिस्नेहद्वेषानुराग प्रभृतिभिरतुलैरश्रमैर्योगभेदै आर्तिं तीर्त्वा समस्ताम् अमृतपदमगु सर्वतः सर्वलोका सत्त्वं विश्वातिशान्त्यै पवनपुरपते भक्तिपूर्त्यै च भूय आलोक्य शैलोद्धरणादिरूपं प्रभावमुच्चैस्तव गोपलोका विश्वेश्वरं त्वामभिमत्य विश्वे नन्दं भवज्जातकमन्वपृच्छन् विस्मितोऽस्मितसखीजनेक्षितं स्विन्नसन्नवपुषं निरीक्ष्यतां नित्यमुक्तवपुरप्यहो हरे बन्धमेव कृपयन्वमन्यथा नस्यास्त्राणि महेन्द्रभूभृति तपस्तन्वन् पुनर्मज्जितं गोकर्णावधिसागरेण धरणीं दृष्ट्वार्थिदत्तापसै ध्यातेष्वासधृदानलास्त्रचकितं सिन्धुं स्रुवक्षेपणात् उत्सार्यो धृतकेरलो भृगुपते वादेश संरक्ष माम् धर्मादिकानभिसृजन्नथ कर्दमं च वाणीं विधाय विधिरङ्गजसङ्कुलोऽभूत् त्वद्बोधितैः सनगदक्षमुखैस्तनूजैरुद्बोधितश्च विररामतमो विमुञ्जन् ततः सकलनाळिकाविवरमार्गगोमार्गयन् प्रयस्य शतवत्सरं किमपि नैव सन्दृष्टवान् निवृत्य कमलोदरे सुखनिषण्णयेगाग्रधि समाधिबलमादधे भवदनुग्रहैकाग्रही निशिपुनस् तमसा व्रजमन्दिरं व्रजितुमक्षमयेव जनोत्करे स्वपति तत्र भवच्चरणाश्रये दवकृशानुररुन्धसमन्ततः सत्
नित्यं शुद्धं विबुद्धं जयति तव वपुर्नित्यमुक्तं निरीहं निर्द्वन्द्वं निर्विकारं निखिलगुणगणव्यञ्जनाधारभूतं निर्मूलं निर्मलं तन्निरवधि महिमोल्लासिनिल्लीनमन्द निस्सङ्गानं मुनीनां निरुपम परमानन्दसान्द्रप्रकाशम् नीतः सुग्रीवमैत्रीं तदनु हनुमदादुन्दुभे कायमुच्चैः क्षिप्त्वाङ्गुष्ठेन भूयो लुलविधयुगवत्पत्रिणा सप्तसालान् हत्वा सुग्रीवखादोद्यतमतुलबलं बालिनं व्याजवृत्त्या वर्षावेलामनैषेर्विरह विरहतरलितस्त्वं मदङ्गस्रमन्दे हा दिक्कष्टं कुमारौ सुललितवपुषौ मल्लवीरौ कठोरौ न द्रक्ष्यामो व्रजामस्त्वरितमिति जने भाषमाणे तदानीम् चाणूरं तं करोद्ब्राह्मण विगलदसुं पोधयामासिथोर्व्यां पिष्टो भून्मुष्टिकोऽपि द्रुतमथ हलिना नष्टशिष्टैर्दधावे चरमप्रहरे प्रतिष्ठमान सह पित्रा निजमित्रमण्डलैश्च परितापभरं निदम्बिनीनां शमयिष्यन् यमुच सखायमेकम् प्रवञ्जयन्नस्य कुराञ्जलन्द्राक्तमुञ्च चिक्षेपिदूरदूरम् समूर्च्छितो बिह्यदिमूर्च्छितेन क्रोधोष्मणाखादिदुमादृतस्त्वाम् समानशीलापि तदीयवल्लभा तथैव नो चित्तजयं समेयुषि कदाचिदु चेपतवृत्तिलब्धये रेमापति किं न सखा निषेव्यते किमु शीतलिमा महाञ्जलेयत् पुलगोसाभिरिचोदितेन तेन अधिहर्ष निरुत्तरेण सार्थं रथवासी पवनेश पाहि मां त्वम् आनन्दरूप भगवन्नयि देवदारे प्राप्ते प्रदीप्त भवदङ्गनिरीयमाणे कान्तिव्रजैरिव कनागनमण्डलैद्यामाविर्णदि विरुरुजे किल वर्षवेला कन्यापुरे दयितया सुखमारमन्दं चैनं कदञ्जन बभद्दुषि शर्वबन्धौ श्रीनारदोक्तदुदन्तदुरन्तरोषै त्वं तस्य शोणितपुरं यथुभिर्निरुन्ध श्रुत्वा स्तोत्रं निर्गुणस्तं समस्तं ब्रह्मेशाद्यैर्न्याहमित्यप्रयादे सर्वात्मा त्वं भूरिकारुण्यवेगात् तार्ष्यारूढप्रेक्षितो भूपुरस्ताद् स्तुवते पुलकावृताय तस्मै मनुपुत्रीं दयितां न वापि पुत्री कपिलं च सुदं स्वमेव पश्चात् स्वगतिं चाप्यनुगृह्य निर्गतो भू किं मार्गविभ्रंश इति भ्रमन् क्षणं गृहं प्रविष्ट स ददर्श वल्लभाम् सखी परीदां मणिहेमभूषितां बोभोध च त्वत्करुणां महाद्भुतां समधिरुह्य
यतदङ्गमसङ्गीत त्वमदबालकलोपनरोषित महदिवाम्रफलं कुचमण्डलं प्रतिचुचूषित दुर्विषदूषितम् मात्रा च नेत्र सलिलास्त्रुतगात्रवल्यास्तोत्रैरभिष्टुतगुणः करुणालयस्त्वम् प्राचीनजन्मयुगलं प्रतिबोध्यताभ्यं मा दुर्गिरादधित मानुषबालवेषम् प्रीतो दिव्याभिषेकै आयुधसमधिकान् वत्सरान् पर्यरंसीर् मैथिल्यां पापवाचा शिव शिव किल तां गर्भिणीम् अभ्यहासी शत्रुघ्नेनार्दयित्वा लवणनिशिचरम् प्रार्थय शूद्रपाशं तावत् वात्मीकिगेहे कृतवसतिरुपासूद सीतासुदौते श्रुत्वा कर्णरसायनं तव वचः सर्वेषु निर्वापितस्वान्तेष्वीशगतेषु तावक कृपापीयूष तृप्तात्मसु विख्याते मथुरापुरे किल भवत् सान्निध्यपुण्योत्तरे धन्यां देवकनन्दनामुदवहद्राजास शूरात्मजा वक्षस्थली सुखनिलीनविलासि लक्ष्मीमन्दाक्षलक्षितकटाक्षविमोक्षभेदैः तन्मन्दिरस्य खलकं सकृदामलक्ष्मीमुन्मार्जयन्निव विरेजिथ वासुदेव त्वामेकदा गुरुमरुत्पुरनाधवोढुं गाढाधिरूढगरिमाणमपारयन्ती माता निधाय शयने किमिदम्बतेति ध्यायन्त्यचेष्टतगृहेषु निविष्टशङ्गा मूर्ध्नामक्ष्णं पदानं भगसि खलु सहस्राणि सम्पूर्य विश्वं तत्प्रोक्रम्यापि तिष्ठन् परिमितविवरे भासि चित्तन्तरेऽपि भूतं भव्यं च सर्वं परपुरुष भवान् किञ्च देहेन्द्रियादिष्वाविष्ट ोऽपिङ्गतत्वात् अमृतसुखरसं चानुभुङ्क्षे त्वमेव भूयो भवं निलयमित्यमुनिं न मन्दं प्रोजे भवानहमृषे ननु भक्तदास ज्ञानं तवश्च विनयन्निदमेव मन्यम् याह्यम्बरीषपदमेव भजेति भूमन् जाने दीनदशामहं दिविशदां भूमेश्च भीमैर्नृपै तक्षेपाय भवामि यादवकुले सोऽहं समग्रात्मना देवा वृष्णिकुले भवन्तु कलया देवाङ्गनाश्चावनौ मल्सेवार्थमिति त्वदीयवचनम् पाथोज भूरुचिवान् दृष्ट्वा शैनं त्वदुपमलसद्वेषभूषाभिरामं स्मृत्वा तव विलसितान्युच्चगैस्तानि तानि रुद्धालापा कथमपि पुनर्गद्गदां वाचमूजु सौजन्यादीन्निजपरभिदामप्यलं विस्मरन्ध्य रासक्रीडालुलितललितं विस्लदत्केशपाशं मन्दोद्भिन्नश्रमजलगणं लोभनीयं त्वदङ्गम् कारुण्याब्दे सकृदपि समालिङ्गितुं दर्शयेदि प्रेमोन्मादात् भुवनमदनत् त्वत्प्रियास्त्वां विलेभु क्वचित् तत् तपेनोपराककाले
പുരിനി ദദത് കൃതവർമ്മ കാമസൂനു യദുകുല മഹിളാവൃത സുതീർത്ഥം സമുപഗതോസി സമന്ത പഞ്ചകാഖ്യം യാതം പയേന കൃതവർമ്മയുതം പുനസ്തം ആഹൂയ തദ്വിനിഹിതം ച മണിം പ്രകാശ്യ തത്രൈവ സുവ്രതധരി വിനിധായ ദുഷ്യൻ ഭാമാകുചാന്തശയന പവനേശ പായ തൽസേവോൽഗ സൗഭര്യർനാമപൂർവം കാളിന്യന്തർദ്വാദശാബ്ദം തപസ്യൻ മീനവ്രാതേ സ്നേഹവാൻ ഭോഗലോലെ താക്ഷ്യം സാക്ഷാദക്ഷതാഗ്രേ കഥാജിൽ മഹാചല പ്രതിമതനൂർഗുഹാനിഭ പ്രസാരിത പ്രതിത മുഖസ്യ കാനനെ മുഖോദരം വിഹരണ കൗതുകാദ്ഗദ മാരബാണദുദഗേജരീകുലം നിർവികാര പശുപക്ഷിമണ്ഡലം ദ്രാവണം ച ദൃഷദാമഭിപ്രഭോ താവകം വ്യജനി വേണുപൂജിതം ദുരാദ്രഥാത് സമവരുഹ്യ നമന്ദമേന മുത്ഥാപ്യ ഭക്തകുലമൗലിമഥോ ബഗൂഹൻ ഹർഷാത്മിതാക്ഷരഗിരാകുശലാനുയോഗി പാണിം പ്രഗൃഹ്യ സബലോധ ഗൃഹാൻ നിനേധ ഹസ്തപ്രാപ്യോപ്യഗമ്യോ ചടിതി മുനിജനസ്യവ്യധാവൻ ഗജേന്ദ്രം ക്രീഡന്നാപത്യ ഭൂമൌ പുനരഭിപതതസ്യ ദന്തം സജീവം മൂലാദുന്മൂല്യ തന്മൂലകമഹിതമഹാമുക്തികാന്യാത്മമിത്രേ പ്രാദാസ്ത്വം ഹാരമേഭി ലളിത വിരചിതം രാധികായൈ ദിശേദി മാനീഷ ത്വാം പൃഷ്ട്വാ ദ്വിജനിലയഗതോ ബാനജാലൈർമഹസ്ത്രൈരുണ്ടാന സൂതിഗേഹം പുനരപി സഹസാ ദൃഷ്ടനഷ്ടേ കുമാരേ യാമ്യാമൈന്ദ്രിയം തദാന്യാ സുരവരനഗരീർവിദ്യയാ സദ്യ സദ്യോ മോഘോദ്യോഗ പതിഷ്യൻ ഹുതഭുജി ഭവത സസ്മിതം വാരിതോഭൂത് യസ്ത്വന്യകർമ്മയോഗസ്തവ ഭജനമയസ്തത്ര ചാഭീഷ്ടമൂർത്തിം ഹൃദ്യം സത്വൈകരൂപം ദൃഷതി ഹൃദി മൃതി ക്വാപി വാ ഭാവയിത്വാ പുഷ്പൈർഗന്ധൈർനിവേദ്യൈരപി ച വിരചിതൈ ശക്തിദോ ഭക്തിഭൂതൈർനിത്യം വര്യം സപര്യം വിദതതൈ വിഭോ ത്വൽപ്രസാദം ഭജേയം പ്രാക്ശൂരസേന വിഷയേ കില ചിത്രകേതു പുത്രാഗ്രഹീ നൃപതിരംഗിരസ പ്രഭാവാൽ ലബ്ധ്വൈക പുത്രമധ തത്ര ഹദേശ പത്നീ സംഘൈ അമുഹ്യദവശസ്തവമായയാസൗ ലളിതമുരളീനാദം ദൂരാന്നിശമ്യ വധൂജനൈസ്ത്വരിതമുപഗമ്യാരാധാരൂഢമോദമുദീക്ഷിത ജനിത ജനനീ നന്ദാനന്ദ സമീരണ മന്ദിര പ്രഥിത വസതേ ശൗരേ ദുരീ ഗുരുഷമമാമയാൻ ജ്വലദക്ഷി പരീക്ഷരദുഗ്രവിഷശ്വസനോഷ്മഭരസ്സ മഹാഭുജഗ പരിദശ്യ ഭവന്തമനന്ദബലം സമവേഷ്ടയദസ്ഫുടചേഷ്ടമഹോ പശ്യന്നവന്ദതഭവത് വിഹൃതി സ്ഥലാനി പാം സുഷ്വവേഷ്ടത ഭവച്ചരണാങ്കിതേഷു
किं ब्रूमहे बहुजनाहि तदापि जाता एवं तु भक्तितरला विरला परात्मन् कलशाम्बुदिशायिनम्बुन परवैगुण्ठपदादिवासिनं स्वपुरश्च निजार्पगात्मकं कथिता त्वां न ददर्श सामूहे समं ततो गोपकुमारगैस्त्वं समं ददो यत्र वनन्दमाग तदस्तदस्तां गुडिलामवश्य कलिन्दजां राघवदीमि वैगम् तरुणाम्बुदसुन्दरस्तदा त्वं ननु दन्वं दरिरुत्थितोऽम्बुराशे अमृतं कलशे वहन् कराभ्याम् अखिलार्तिं हर मारुतालयेश अतिमहान् गिरिरेश तु वामगे करसरोरुहितं धरते शिरम् किमिदमद्भुतमद्रिबलं निधि त्वदवलोकिभिरा कथि गोपकै किरीडमगुडोल्लसत्कडगहारकेयूरयुं मणिस्फुरितमेखलं सुपरिवीदपीताम्बरं कलाय कुसुम प्रभं गळतलोल्लसत्कौस्तुभं वपुस्तदयी भावये कमलजन्मने दर्शितम् कामिनीरिति हि यामिनीषु खलु कामनीयकनिधे भवान् पूर्णसम्मदरसार्णवं कमपि योगी गम्यमनुभावयन् ब्रह्मशङ्करमुखानपीह पशुपाङ्गनासु बहुमानयन् भक्तलोकगमनीयरूप कमनीय कृष्ण परिपाहि माम् बाणस्य सा बलिसुतस्य सहस्रबाहोर्माहेश्वरस्य महिदा दुहिदा किलोषा त्वत्पौत्रमेन मनिरुत्तमदृष्टपूर्वम् स्वप्नेऽनुभूय भगवन् विरहादुराभूत् ततः सवनकर्मणि प्रवरमग्रपूजाविधिं विचार्य सह देववाग्यनुगतस्य धर्मात्मजा वदत्तभवदे मुदा सदस्य विश्वभूतात्मने तदा ससुरमानुषं भुवनमेव तृप्तिं ददौ उरगभृगुमुनिमोहिन्नम्बरीशादिवृत् तेष्वयि तव हि महत्त्वं सर्वसर्वादिजैत्रं स्थितमिह परमात्मन् निष्कलार्वागभिन्नं किमपि यदवभादं तद्धिरूपं तवैव सुप्तं जमाङ्गभुवि पङ्गजलोचनं त्वां विप्रे विनिज्ञति पदेन मुदोदितस्त्वम् सर्वं क्षमस्व मुनिवर्य भवेत् सदा मे त्वत्पादचिह्नमिह भूषणमित्यवादी सद्यः प्रसादरुषिदान् विधिशङ्करादीन् केचिद्विभो निजगुणानुगुणं भजन्ता भ्रष्टा भवन्ति पद कष्टमदीर्घदृष्ट्या स्पष्टं मृकासुर उदाहरणं किलास्मिन् भूयो वायगमेकमायतमतिं तोषेण वेशोचितं दाश्वांसं स्वपदं निनेथ सुकृतं को वेध जीवात्मनां मालाभिस्तपकैः
तवैरपि पुनर्मालाकृता मानितो भक्तिं तेन वृदां दिदेशिथ परां लक्ष्मीं च लक्ष्मीपते मनुष्यत्वं यतो मधुबिदपि देवेश्वविनयं विदत्ते चिन्नष्टस्त्रिदश सदसां कोऽपि महिमा ततश्चद्वं शिष्ये पशुपहतकस्य श्रियमिति प्रवृत्तस्त्वं जेतुं सकिलमघवाधुर्मदनिति വീഡിയോ എല്ലാവർക്കും ഇഷ്ടപ്പെട്ടിരിക്കും എന്ന് കരുതുന്നു. അഭിപ്രായങ്ങളും നിർദ്ദേശങ്ങളും കമന്റ് ബോക്സിൽ ഇടുക. കൂടുതൽ വീഡിയോ കാണുവാൻ താല്പര്യമുള്ളവർക്ക് ഇത് സബ്സ്ക്രൈബ് ചെയ്യാം. വളരെ നന്ദി.